मंडळी नमस्कार. उत्तरार्धाला परत सुरुवात करूया. आणि सगळ्यांचे खूप खूप आभार, कारण मी धमकी दिली, प्रेमळ धमकी, पण सगळेजण खरंच परत आपापल्या जागी आलेले आहेत. मला खूप बरं वाटलं. प्लीज प्लीज सायलेन्स, शांती. पुढलं गीत गाण्यासाठी अपर्णाला बोलावते. आज जसं मध्यंतरात मला खूप जणांनी सांगितलं की मराठी गाणी ऐकताना खरंच खूप बरं वाटतं. ऐकताना वाटतंच, पण आम्हाला गातानाही खरंच तेवढाच आनंद होतोय. आणि शशी, हाच सगळा ग्रुप घेऊन आपल्याला हिंदी गाण्यांची पण फरमाईश आलेली आहे करा म्हणून. सो नक्की, येस नक्की, तर आम्ही नक्कीच करू. मायबोली परत काही दिवसानंतर तुमच्यासमोर हिंदी गाण्यांचा प्रोग्राम घेऊन येईल नक्की. तर आता पुढल्या गाण्याकडे वळूया. अपर्णा सज्ज आहे. आज 50 वर्षानंतरही जे गाणं मनाला भुरळ घालतं असं गाणं आता अपर्णा आपल्यासमोर सादर करणार आहे. गाणं ऐकायला जितकं सोपं तितकंच ते गायला प्रचंड कठीण आहे. कारण गाण्यातले बोल जरी शब्द ऐकायला सोपे असले तरी ते त्या लयीत बसवणं, आणि ते आशाताईंना गाणं सोपं आहे हो, त्यांना सगळंच सोपं आहे, पण आपल्याला सगळंच कठीण आहे. त्यामुळे ते इतकं इतकं अप्रतिम आणि खूप कठीण आहे गाणं. अपर्णाला गुड लक. प्रयत्न गाणं ऐकल्यानंतर तुम्ही म्हणाल की मी म्हटलं ते सगळं बरोबर आहे. चांदणे शिंपीत जाशी. ऐकूया गाणं. हॅलो.
स्पेसिफिकली सौंदर्य तुझे मोकळे ही जागा खूप छान गायली अपर्णा, खूप छान, खूप सुंदर झालं गाणं. पुढल्या गाण्यासाठी श्वेता आपल्यासमोर येते आहे. कवी ग्रेस, संगीत पंडित हृदयनाथ मंगेशकर, गायिका दीदी. यमन रागावर आधारित अप्रतिम गाणं. अप्रतिम म्हणजे या गाण्याला काय म्हणावं खरंच सुचत नाही. खूप खूप सुंदर गाणं आहे. त्यासाठी छोटीशी एक कविता. शब्द हौसपूर्वा माझी आहे ना, तसं आहे ते. शब्द माझे ओंजळीने तूच ते माझे लले, मोकळ्या शब्दास माझ्या कौतुकाने तोलले. मी पुन्हा शेफारुनी ते शब्द काही फेकले, शब्द तेही तूच तेव्हा आवडीने ऐकले. जसं आज झालंय, मी म्हणते आणि तुम्ही ऐकता आहात. बोलण्याचा छंद तेव्हापासून हा लागला, लागलो बोलायला व्यासंग आता वाढला. थँक्यू. गाणं खूप सुंदर आहे, तन्मयतेने ऐका. भय इथले संपत नाही. भय इथले संपत नाही, भय इथले संपत नाही. मज तुझी आठवण येते, मी संध्या काळी गातो, मी संध्या काळी गातो. तू मला शिकविली गीते, भय इथले संपत नाही, भय इथले संपत नाही. झरे चंद्र सजणाचे, ते झरे चंद्र सजणाचे, ती धरती
सॉरी, काहीतरी होतच असतं. खूप सुंदर झालं पण गाणं. पुढल्या गीतासाठी अनुश्री आणि सुनील. खूप छान गाणं आहे. गीत जगदीश खेबुडकर, संगीत बाळ पळसुले, स्वर उषा मंगेशकर आणि महेंद्र कपूर. भिंगरी चित्रपटातलं हे गाणं. महेंद्र कपूरजी आणि उषाताईंचा आवाज, विक्रम गोखले यांचा मोहक मुखडा, साजिरी सुषमा शिरोमणी. प्रेमात पडल्यावर मनपटलावर उमटणाऱ्या साऱ्या खुणा किती सुंदर शब्दात वर्णिल्या आहेत. जगदीश खेबुडकरांच्या शब्दांना तोड नाही. बाळ पळसुले यांचं संगीत लिहून हे गाणं खूपच श्रवणीय झालं आहे. येशील का घरी तू लक्ष्मीच्या चाली. किती सुंदर विचारणा आहे, नाही तर काय हल्ली डू यू लव मी विचारतात. ऐकूया. मग खरंच समोरच्याला इतका मान देऊन इतकं छान विचारणं, आता गेलं ते सगळं, काहीच नाही राहिलं. ऐकूया. सजणी ग भुललो मी काय जादू झाली. सजणी ग भुललो मी, सजनी ग भुललो मी काय जादू झाली. सजनी ग भुललो मी काय जादू झाली. बघून तुला जीव माझा जाई बरखाली. बघून तुला जीव माझा जाई बरखाली. काय सांगू कुणी काय सांगू कुणी लाजाळूची वेळी या कशी लाजाळूची वेळी. अंधळ चाळ्यांची होळी कुठे गेली. अंधळ चाळ्यांची होळी कुठे गेली. येशील का घरी तू लक्ष्मीच्या चाली. येशील का घरी तू लक्ष्मीच्या चाली. सजनी ग भुललो मी काय जादू केली. सजनी ग भुललो मी काय जादू केली. थँक्यू. खूप छान. पुढल्या गाण्यासाठी वनिता आणि मंगेश. पुढलं जे गाणं आहे, अशा गाण्यांमध्ये जयवंत कुलकर्णींचा हातखंडा आहे. त्यांच्याशिवाय अशी गाणी होऊच शकत नाहीत. अप्रतिम सादरीकरण. उषाताई आणि जयवंत कुलकर्णींचा आवाज, दादा कोंडके यांचे शब्द, राम कदम यांचं संगीत. चित्रपट आहे सोंगाड्या. गाणं सांगायलाच नको.
काय ग सखू बोला दाजीबा. ऐका. काय ग सखू बोला दाजीबा. काय ग सखू बोला दाजीबा. काय ग सखू काय ग सखू बोला दाजीबा. आहो बोला दाजीबा. काय ग सखू बोलू का नको घडीभर जरा थांबशील का ग ग्वाड ग्वाड माझ्याशी बोलशील का. काय सांगू बाई मला नाही दाजीबा बोलायला येळच नाही. येळच नाही दाजीबा थांबायला येळच नाही. डोईवर घेऊन तू चाललीस काही डोईवर पाटी पाटीत भाकरी भाकरीवर तांब्या तांब्यात दूध आहे गाईचं. गाईचं घेता का दाजीबा बाईचं दूध गाईचं घेता का दाजीबा बाईचं. काय ग सखू बोला दाजीबा. काय ग सखू बोला दाजीबा. काय ग सखू काय ग सखू बोला दाजीबा. आहो बोला दाजीबा. काय ग सखू रागवू नको घडीभर जरा थांबशील का ग जातीस कुठे तू सांगशील का. नानाच्या वाट येताय भेट दाजीबा तुमचं वागणंच खोटं. वागणंच खोट तू चाललीस कुठं. पाटाचं पाणी घेऊन न्यारे बाई लवकरी जाते मी पेरूच्या बागात. येऊ नका दाजीबा रागात. जाते बागात येऊ नका दाजीबा रागात. काय ग सखू बोला दाजीबा. काय ग सखू बोला दाजीबा. काय ग सखू काय ग सखू बोला दाजीबा. आहो बोला दाजीबा. काय ग सखू घाबरू नको घडीभर जरा थांबशील का ग मनात काय तुझ्या सांगशील का. सांगू कशी मी कसंच होतं मनात माझ्या भलतच येतं. मनात माझ्या भलतच येतं. काय ग सखू तुझ्या मनात येतं. दुखतंय कुठं कळलं नीट लाजणार वाटत दाजीबा तुम्हाला माहीत जायचं काम बरायचं. चल सखू चल ग सखू. जावा दाजीबा. आहो जावा दाजीबा. ह्या सुंदर गाण्यानंतर असंच सुंदर दीदींचं गीत सादर करण्यासाठी येते आहे दीपश्री. स्मिता पाटीलचा दर्जेदार अभिनय, संपूर्ण गाण्यात वाजणारा ढोल, हृदयनाथांचं संगीत, नादो महादेवांचे शब्द. गाणं ऐकताना एक वेगळाच आनंद मिळतो आणि मन भारावून जातं. अप्रतिम असं. आणि मुळात या गाण्यामध्ये जो कोरस आहे तो चंद्रकांत काळे आणि रवींद्र साठे यांनी दिलेला आहे. त्यामुळे तो कोरसही तितकाच दमदार आहे. गाणं ऐकूया. जैत रे जैत चित्रपट पिक्चरच इतका सुंदर आहे, खूप सुंदर आहे. गाणं ऐकूया. मी रात टाकली मी कात टाकली.
हिरव्या पानात चावळ चावळ चालते वर ज्वानी तली नारळ वर ज्वानी तली नारळ अंग मोडीत चालती हिरव्या पानात पानात ग पानात ग मी रात टाकली मी कात टाकली मी रात टाकली या पंखावरती मी नभ पांघरती या पंखावरती मी नभ पांघरती मी मुक्त मोरनी बाई चांदण्यात नाती या पंखावरती मी नभ पांघरती मी मुक्त मोरनी बाई चांदण्यात नाती मी रात टाकली मी कात टाकली मी रात टाकली हिरव्या पानात चावळ चावळ चालते वर ज्वानी तली नारळ अंग मोडीत चालती हिरव्या पानात चावळ चावळ चालते अंगात माझिया भिनलाय ढोलिया अंगात माझिया भिनलाय ढोलिया मी भिंगर भिवरी त्याची गोमालन झाली अंगात माझिया भिनलाय ढोलिया मी भिंगर भिवरी त्याची गोमालन झाली मी बाजिंदी मनमानी बाई फुलात नाली मी रात टाकली मी कात टाकली मी रात टाकली मी मुडक्या संसाराची बैलाज टाकली मी रात टाकली मी कात टाकली आणि तेवढंच सुंदर सादर केलं खूप छान. पुढल्या गाण्यासाठी शशी आणि सुधीरजी येत आहेत. गाण्याचा तसा संबंध नाही, एक कविता ऐकवणार आहे मी. मन नावाचा कोपरा. माणूस नावाच्या सजीवात मन नावाचा कोपरा असतो. असंख्य गोष्टींचा दडलेला येथे खजिना असतो. काही स्वप्न पूर्ण झाल्याचा आनंद असतो, तर काही स्वप्न अपूर्ण असल्याचा गंध येथे दरवळतो. आठवणींचा खेळ रोज चालू असतो. याच खेळात स्वतःलाच मात्र आपण हरवून बसतो. परवा नसते कुणाला याची, जो तो आपली गरज भागवत असतो. मन नावाचा कोपरा मात्र आशेच्या हिंदोळ्यांवर जगत असतो. समजून घेण्यास कठीण असला तरी अशक्य मात्र नक्कीच नसतो. एकांत हा गीत आकारले सहज मी छेडिता तार झंकारली धुंद एकांत हा जाण नाही मला प्रीत आकारली सहज तो छेडिता तार झंकारली धुंद एकांत हा गंध वेडी कुणी वाजरी बावरी चा
चैत्रवेळी परी यौवनाने तिला आज शृंगारली सहज मी छेडिता तार झंकारली रुंद एकांत हा स्वप्न मी पाहिले पाहता पाहता रात्र अंधारली आज बाबूतया लाज आधारली सहज तुझे विना तार झंकारली धन्य एकांत हा क्या खूप बहुत खूप सुंदर सुंदर. पुढल्या गाण्यासाठी उमेशजींना बोलावते आहे. गीत मंगेश पाडगावकर, संगीत यशवंत देव आणि अरुण दाते यांनी गायलेलं हे गीत भावगीत. हे गाणं ऐकताना खरंच डोळ्यातनं अश्रू आल्याशिवाय राहत नाहीत. इतकी सुंदर भावना, इतकं सुंदर लेखन आणि त्याची तितकीच सुंदर चाल. प्रेम करायचं तर ते कसं हे गाणं ऐकून शिकावं. ऐकूया गाणं. अखेरचे येतील माझ्या हेच शब्द ओठी. अखेरचे येतील माझ्या हेच शब्द मोठी लाख चुका असतील केल्या केली पण प्रीती अखेरचे येतील माझ्या हेच शब्द मोठी लाख चुका असतील केल्या केली पण प्रीती अखेरचे इथे सुरू होण्याआधी संपते कहाणी साक्षीला केवळ उरते डोळ्यातील पाणी डोळ्यातील पाणी इथे सुरू होण्याआधी संपते कहाणी
जखम उरी होते ज्यांच्या तेच गीत गाती लाख तुका असतील केल्या केली पण प्रीती अखेर ते सर्व बंध तोडून देवा नदी धुंद धावे सर्व बंध तोडून देवा नदी धुंद धावे नील नवा मरण पुढे तिला नसे ठावे तिला नसे एकदाच आभाळाला अशी भिडे माती लाख तुका असतील केल्या केली पण प्रीती अखेर ते गंध दूर जाता आणि गंध दूर जाता जवळ मात्र खाते असे फूल प्रीती म्हणते कधी हाय वाटे कधी हाय तरी गंध धुंदित धावे जीव तुझ्यासाठी लाख तुका असतील केल्या केली पण प्रीती अखेर ते गीत आले धर हे कधी तुझ्या कानी दूध अंतरी ते कठीने तुला या सरानी आर्त गीत आले धर हे कधी तुझ्या कानी दूध अंतरी डोळ्यातून माझ्यासाठी लाव दोन ज्योती लाख तुका असतील केल्या केली पण प्रीती अखेर ते येतील माझ्या हेच शब्द होते लाख तुका असतील केल्या केली पण प्रीती अखेर ते लाख चुकांची गोळाबेरीज एका बाजूला आणि प्रीती केली ही चूक एका बाजूला प्रीतीचं पारडं जड चुकीमध्ये. एनिवे उमेशने आपल्याला आपले अरुण दाते आणि हेमंत कुमार यांचा एक सुवर्ण मध्य ऐकवला असं मी समजतो, कारण ही इज अ बॉर्न हेमंत कुमार. तर पुढच्या गाण्याकडे वळूया. प्रगती एक शांताराम नांदगावकरांचा एक अल्बम आहे, कविवर्य शांताराम नांदगावकर, त्यातले हे गाणं आहे धुंदित गंधित होऊनी सजना. प्रगती उषा मंगेशकरांचं गाणं आणि अनिल अनोरचं संगीत आहे.
गाण्यासाठी कैलाश आई, वंदना विटेणकर यांचे शब्द, श्रीकांत ठाकरे यांचं संगीत, रफीजींचा आवाज, मालकंस रागातील अतिशय सुंदर गीत. मला हे गाणं ऐकताना नेहमी जाणवतं, आपण सगळे म्हणतो देवळात जायला पाहिजे. बरेच जण देवाची पूजा करतात, रोज व्रतवैकल्य करतात. ऐका, उपास तापास करतात, रोजची देवाची पूजा करतात, पण आपण आपल्या अवतीभोवती असलेल्या प्रत्येक प्राण्याला सुखी करतो का? जर आपण हे केलं, मग तो कोणी असो, 4 पायांचं जनावर असू दे, नाही तर 2 पायांचा माणूस असू दे, ह्या पलीकडे आणखीन कोणीच नाही. पलीकडे जीव म्हटलं तर वनस्पती आहे, त्यांनाही आपण आनंदच दिला पाहिजे. आणि आपण जर चांगले वागलो तर देवाला वेगळी पूजा नकोच असते. हाच आशय ह्या गाण्यातून सांगितला आहे. शोधिसी मानवा रांगोळी मंदिर. ऐकूया. शोधिसी मानवा रावळी मंदिरी, नांदतो देव हा आपुल्या अंतरी. शोधिसी मानवा रावळी मंदिरी. मेघ हे दाटती कोठुनी अंबरी, सूर्य येती कसे वाजते वासरी. रोम रोमी फुले तीर्थ हे भुवनी, दूर इंद्रायणी दूर ती पंढरी. शोधिसी मानवा रावळी मंदिरी. गंध का हासतो पाकळी सारुनी, वाहते निर्झरी प्रेम संजीवनी. भोवताली तुला साध झाली कुणी, गुण घे जाणुनी रूप हे ईश्वरी. शोधिसी मानवा रावळी मंदिरी. भेटतो देवता पूजनी अर्चनी, पुण्य का लाभते दान धर्मातुनी. शोध रे दिव्यता आपुल्या जीवनी, आंधळा खेळ हा खेळशी कुठवरी. शोधिसी मानवा रावळी मंदिरी, नांदतो देव हा आपुल्या अंतरी. शोधिसी मानवा रावळी मंदिरी. खूप खूप सुंदर. पुढील गाणं अनुश्री सादर करते आहे. कित्येक वर्षांपूर्वी माझी जी गाण्याच्या प्रवासाला सुरुवात झाली त्यातलं हे पहिलं गाणं. आम्ही दोघी गुरु भगिनी आहोत, सो हे गाणं माझंही पहिलं आणि तेवढंच आवडतं गाणं आहे. मुंबईचा जावई चित्रपटातलं हे गाणं. मुळात चित्रपट पाहण्याआधी मी जेव्हा हे गाणं पाहिलं होतं, मला ते गाणं खूप भावलं. त्यातला अभिनय,
ती हिरोईन तेवढी काही नावाजलेली नाही आहे, साधी सुधी हिरोईन आहे, पण तिचे भाव, तिचा अभिनय इतका सहज, इतका सुंदर आहे. आणि आशाताईंचे तितकेच सुंदर बोल. म्हणजे प्रश्न पडतो, गाण्याचा आवाज गोड आहे का तिची अदा गोड आहे? इतकं ते गाणं सुंदर आहे. गाणं ऐका, सगळ्यांनाच आवडतं मला माहिती आहे. का रे दुरावा का रे अबोला. ऐकूया. अपराध माझा असा काय झाला, का रे दुरावा का रे अबोला. अपराध माझा असा काय झाला, का रे अबोला. अप्रतिम. खूप छान. पुढल्या गाण्यासाठी राजनजी एक कविता या गाण्याच्या अनुषंगाने. कविता आहे मंगेश पाडगावकरांची. मी कुठे म्हणालो परी मिळावी, फक्त जरा बरी मिळावी. नाही, प्रयत्न मनापासून आहेत, मग किमान एक तरी मिळावी. स्वप्नात तशा खूप भेटतात, कधीतरी खरी पण मिळावी. हवी हवीशी एक जखम एकदा तरी उरी मिळावी. गालावर खळी नको तिच्या, फक्त जरा हसरी मिळावी. चंद्रा इतकी सुंदर तर नकोच, फक्त जरा लाजरी मिळावी. मी कुठे म्हणालो परी मिळावी, फक्त जरा बरी मिळावी. थँक्यू. हां, मेडनवर. आता अशाच परीसाठी गायलेलं हे सुंदरसं गीत. थँक्यू. लाजून हासणे अन हसून ते पाहणे. ऐकूया.
लाजून हसणे अन हसून ते पहाणे, लाजून हसणे अन हसून ते पहाणे, मी ओळखून आहे सारे तुझे पहाणे, मी ओळखून आहे सारे तुझे पहाणे. डोळ्यास पापण्यांचा का सांग भार व्हावा, डोळ्यास पापण्यांचा का सांग भार व्हावा, मिटताच पापण्यानुका चंद्रही दिसावा, मिटताच पापण्यानुका चंद्रही दिसावा, हे प्रश्न जीव घेणे, हे प्रश्न जीव घेणे, हरती जिथे शहाणे, मी ओळखून आहे सारे तुझे बहाणे, मी ओळखून आहे सारे तुझे बहाणे. ज्याच्या त्याला कसे कळावे, हाती धनुष्य ज्याच्या त्याला कसे कळावे, हृदयात बाण ज्याच्या त्यालाच दुःख ठावे, तिरपा कटाक्ष भोळा, तिरपा कटाक्ष भोळा, आम्ही इथे दिवाणे, मी ओळखून आहे सारे तुझे बहाणे, मी ओळखून आहे सारे तुझे बहाणे. जाता समोर उगवे टपोर तारा, जाता समोरुनी तू उगवे टपोर तारा, देशातुनी फुलांच्या सुगंध वारा, देशातुनी फुलांच्या आणि सुगंध वारा, रात्रीस चांदण्याचे, रात्रीस चांदण्याचे सुचते सुरेल गाणे, मी ओळखून आहे सारे तुझे बहाणे, लाजून हसणे अन हसून ते पहाणे,
आमच्या लक्षात असं आलं की मायबोलीसाठी एक ग्रुप फॉर्म करून कार्यक्रम आम्हाला रिपीट करायची इच्छा आहे. तर आम्ही एक वही फिरवतो आहे. तुमचा मोबाईल नंबर आणि नाव फक्त द्या, नंतर मग ज्यांना जायचं ते जाऊ शकतात. पण म्हणजे पुढचे आमंत्रण आम्ही देऊ शकतो. पण खरं तर चारच जाऊ गाणी नका. आहेत, हां. 4च गाणी शिल्लक आहेत. प्लीज सगळी फास्ट गाणी आहेत. आणि एका पुढे एक गाणी आहेत. प्रगती तिचा बहुतेक पिंड शिक्षिकेचा आहे. माझ्याकडे 2-3 पुरावे आहेत. एक तर सगळ्या कविता ऐकवल्या, अनिच्छा ज्यांना विद्यार्थ्यांना होती त्यांनाही ऐकवल्या, आणि सबकॉन्शियसली सिनेमा निवडताना सुद्धा तुला शिकवीन चांगलाच धडा या नावाचा सिनेमा तिने गाणं घेतलेलं आहे. धिपाडी धिपांग सोबत प्रशांत. धन्यवाद धन्यवाद. काळी माती निळ पाणी हिरव शिवार, ताज्या ताज्या माळव्याचा होईला या फार. काळी माती निळ पाणी हिरव शिवार, ताज्या ताज्या माळव्याचा होईला या फार. ज्वानीच्या या मळ्यामध्ये फिरतीच पाणी बघायला कवतिक आलं नाही कोणी. माळ्याला या माळेवाली भेटलीच नाही. अगं राणी माझ्या मळ्यामध्ये घुसशील काय. काकडीचा बांधा तुझा मिरचीचा तोरा, मुळ्यावानी कडतरी रंगोरा गोरा. पोरी काकडीचा बांधा तुझा मिरचीचा तोरा, मुळ्यावानी कडतरी रंग गोरा गोरा. लिंबवानी कांती तुझी पिठावानी होठ, तंबट्याचं गाल तुझं भेंडीवानी बोट. काळजात मंडई तू माडशील काय. अगं राणी माझ्या मळ्यामध्ये घुसशील काय.
तुझ्यासाठी शिवाराची केली मशागत खुरपला जीव दिलं काळजाच खत राखायला मळा केली डोळ्याची आवाज बुजगावण्याच्या परी उभा दिन रात नको जळू दिन रात नको जीव टांग हवं आय मला सारं नको काही सांग फिरतीत राजा तुझ्या नाही काही थोड तुझ्या हाती मिरची लागती गोड माझ्या संग मला तुझा कस चिलका आणि माझ्या मळ्यामध्ये घुसशील काय क्या बात है. थँक्यू थँक्यू थँक्यू. 3 मोर शिल्लक आहेत. 3 मोर शिल्लक आहेत. ती ऐकूया. आता पुढची गाणी नो निवेदन जस्ट गाणी होऊन जाऊ देत. पुढलं गाणं नाही हे गाण्याबद्दल बोललं पाहिजे हां काय येस गदी माडगुळकरांचे शब्द आहेत. महेंद्र कपूर यांचा आवाज आहे. गाणं अतिशय सुंदर आहे. काय माणूस प्रेमात पडला की त्याला कुठे काय कसं दिसेल काहीच सांगू शकत नाही. तो आंधळाच झालेला असतो थोडक्यात. त्यामुळे त्याला चिंचेचं झाड काय दिसतं ते बघा आता ऐकूया. हे चिंचेचे झाड दिसे मज चिनार वृक्षा परी दिसशी तू दिसशी तू दिसशी तू नवतरुणी काश्मीरी. हे चिंचेचे झाड दिसे मज चिनार वृक्षा परी दिसशी तू दिसशी तू दिसशी तू नवतरुणी काश्मीरी. हे चिंचेचे झाड बघ निळसर पाणी झेलमचे झुळझुळे हे गवत नव्हे गे पिवळके शरमळे. केवळ घडते प्रीतीमुळे उघडे डोंगर आज माझे मुकुट घालती शिरी. दिसशी तू दिसशी तू दिसशी तू नवतरुणी काश्मीरी. हे चिंचेचे झाड रुसलीस उगा का जवळ येला जरा गातीत बुलबुला माझ्या चित पाखरा. हा राग खरा की नखऱ्याचा मोहरा मोहरा. किती वार मी मरू तुझ्यावर किती करू शाहिरी. दिसशी तू दिसशी तू दिसशी तू नवतरुणी काश्मीरी. हे चिंचेचे झाड हर रंग दावीची गुलाब दहिरे तिके. तुझ दाल तरोवर दिसते का लाडके. पाण्यात तरंगे हरकुल से होडके होडके. त्यात बैसुनी मधुचंद्राची रात करू सा
काचिरी दिसची तू दिसची तू दिसची तू नवतरुणी काश्मीरी हे चिंचेचे झाड दिसे मज चिनार वृक्षा परी दिसची तू दिसची तू नवतरुणी काश्मीरी हे चिंचेचे झाड. खूप खूप छान, खूपच छान. येस, खूप छान. बरं, आता पुढचं गाणं अपर्णा आणि सुनील, त्याच्यानंतर वनिता आणि नंतर प्रशांत आणि मंगेश. ही 3 गाणी आहेत आता फक्त. त्याआधी सगळ्यांचे आभार मानते. जान्हवी, जिच्यामुळे आमचा हा आजचा सोहळा कायम आमच्या स्मरणात राहील, तसाच तो आमच्या नजरेसमोर राहील. कारण ती तन मन धन लावून तिकडे बसलेली आहे आणि आमचं सगळं शूट करते आहे, शांतपणे शूट करते आहे, जराही विचलित न होता आहे. खूप महत्त्वाचं आहे. तसंच आमचा आवाज नुसतं ओरडलं असतो तर इथे काही उपयोग नाही. निखिल साऊंडचे विकासजी ना, विलासजी, खूप ऑडियन्समध्ये तुमचं नाव पण लिहिणार आहे. निखिलला बुक करताना सांगणार विलासला पाठवा म्हणून, कारण खूप छान, खूप सुंदर साऊंड दिला आहे खरंच. म्हणजे प्रत्येक गाणं ते ओळखून त्याप्रमाणे एको आणि हे सुद्धा खूप छान बॅलन्स करतात. खूप सुंदर, खूप खूप आभारी. ई स्क्वेअरचे पण आम्ही ऋणी आहोत आणि अर्थात तुम्हा सगळ्यांचे. अशीच साथ खरंच आम्हाला खूप सुंदर साथ लाभली. आजचा पाडवा आमचा साजरा झाला आम्हा सगळ्यांतर्फे. आम्ही तिघं, हे शशीचे मिस्टर आहेत अनिल, माझे मिस्टर संजय, उभा राहा. हे माझे मिस्टर आहेत. मी शिक्षिका नाही आहे. हां, मी गाणं शिकवते पण मी शिक्षिका नाही आहे. रिंग मास्टर नाही हो, मी नाही आहे गाणं मास्टर. हां, चालेल. एनिवे, तर आजचा सोहळा खरंच सोहळा झाला, खूप सुंदर. आता ही शेवटची 3 गाणी धमाल आहेत, अनुभवूया. एका मागून एक 3 गाणी प्ले होतील आणि मग आजच्या पुरता अलविदा. येस, तांबडा रस्सा खा खा. थँक्यू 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 थँक्यू. लव यू. थँक्यू थँक्यू. गाणं ऐकूया. मोहनिया ऐसी जाऊ नको, रोखनिया मजला पाहू नको. गाणे अमोल प्रीतीचे अधरातून जुळावे, हृदयी वसंत फुलताना प्रेमास रंग यावे. हृदयी वसंत फुलताना प्रेमास रंग यावे. प्रेमात रंग भरताना दुनियेस का डरावे.
उसळून वैवर्णाच्या या नयनात रंग यावे सौख्यात प्रेम बंधाच्या हे अंतरंग न्हावे हळवे तरंग बहराचे हो अंतरी पुढावे हृदयी वसंत फुलताना प्रेमास रंग यावे हृदयी वसंत फुलताना प्रेमास रंग यावे मधुरा प्रीतीचा गंध हा वेग मधुवंती हाय हाय रंग तू सोडवी छंद तुला माझ्यासाठी मधुरा प्रीतीचा गंध हा वेग मधुवंती हाय हाय रंग तू सोडवी छंद तुला माझ्यासाठी हा खेळ ऐन ज्वानीचा लाखात देखणासा हे तीर चार नयनाचे देती अंगात दिलासा जखमात मदन बाणाच्या मन दरवळून जावे हृदय वसंत फुलताना प्रेमास रंग यावे हृदयी वसंत फुलताना प्रेमास रंग यावे प्रेमात रंग भरताना दुनियेस का डरावे हृदय वसंत फुलताना प्रेमास रंग यावे हृदयी वसंत फुलताना प्रेमास रंग यावे थँक्यू चला वनिता 9:15 सुपर हा राहू दे 12 वाजले नसतील तरी आता वाजले की 12 ऐकूया
वाजले की 12 ह्या गाण्यावर गाणं तर छानच चालू होतं. तिकडे ज्योती अस्खलित भारतीय डान्स करत होती आणि इकडे ही मास्टरपीस चालला होता. जो काही तांडव चाललं होतं दोघींचं ते खूप छान होतं. म्हणूनच मी तांडव शब्द वापरला. खूप छान, मस्त मजा आली. आता शेवटचं गाणं मल्हारवारी. आणि तमाम सगळ्या आपल्या गायकांना विनंती आहे की त्यांनी गायकाच्या मागे येऊन उभं राहायचं आहे. मंडळी, पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून आभार. सगळ्यांना नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. मल्हारवारी मोतियाने द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. मल्हारवारी मोतियाने द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. ओढला येती अशी जीवाला गावाकडची माती, साद घाली ती पुन्हा नव्याने ती रक्ताची नाती. जेजुरीचे आम्ही रहिवासी, गड जेजुरीचे आम्ही रहिवासी. देवाचा झेंडा वळखला दुरून, मोतियाने द्या